स्वाध्याय स्वाध्याय इयत्ता 9वी, विषय मराठी, कविता 6वी. या झोपडीत माझ्या. प्रश्न पहिला. कवितेत आलेल्या आशयानुसार पुढील मुद्द्यातील फरक सांगा. झोपडीतील सुखे, महालातील सुखे. 1. झोपडीमध्ये जमिनीवर झोपण्याचे सुख मिळते. 2. रात्री आकाशातील चांदण्यांचा उजेड. 1. महालामध्ये आरामासाठी मऊ बिछाने असतात. 2. रात्री कंदील व शामदाने यांची रोषणाई. प्रश्न दुसरा. आकृती पूर्ण करा. झोपडीत येणाऱ्यांसाठी कवीने व्यक्त केलेल्या भावना. झोपडीत येणाऱ्यांना कशाचीही भीती नाही. झोपडीत येणाऱ्यांना कोणीही अडवत नाही. झोपडीत येणाऱ्यांनी सुखाने यावे आणि सुखाने जावे. झोपडीत येणाऱ्या कोणावरही कोणतेही दडपण नाही. प्रश्न तिसरा. झोपडीत निसर्गाचे सान्निध्य आहे, हे पटवून देणारी उदाहरणे लिहा. अंगणातल्या जमिनीवर आराम करण्याचे तसेच रात्री आकाशातील चांदण्यांकडे पाहत झोपण्याचे सुख झोपडीतच मिळते. कवितेत सांगितलेल्या या उदाहरणांवरून झोपडीत निसर्गाचे सान्निध्य आहे हे लक्षात येते. प्रश्न चौथा. तिजोरी हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करा. धन दौलत साठवून ठेवण्याचे घरातील साधन कोणते? किंवा पूर्वी माणसं सोनं, पैसा, महत्त्वाचे कागदपत्रे ठेवत असत ते घरातील कुलूपबंद ठिकाण कोणते? प्रश्न 5वा. काव्य सौंदर्य. पाहुणी सौख्य माते देवेंद्र तोही लाजे, शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या. या काव्यपंक्तीतील विचार सौंदर्य स्पष्ट करा. देवाचा राजा इंद्र हा स्वर्गात राहतो व स्वर्गात सर्व सुखे असतात अशी कल्पना आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आनंदमय झोपडीचे वर्णन करताना म्हणतात, माझ्या झोपडीत सुख, समाधान आणि शांतीचे साम्राज्य आहे. माझ्या झोपडीत मला इतके पराकोटीचे सौख्य लाभते की माझी सुखे पाहून इंद्राला सुद्धा माझ्या सुखांचा हेवा वाटतो. झोपडीतील सुखाची महती सांगणारा विचार वरील ओळीतून व्यक्त होत आहे.
आ दारास नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या या काव्यपंक्तीतील आशय सौंदर्य स्पष्ट करा. महालामध्ये तिजोऱ्यामधून धनदौलत साठवून ठेवलेले असते. त्यामुळे महालावर सक्त पहारा ठेवला जातो. याउलट झोपडीत धनदौलत नसल्यामुळे झोपडीचे दार दोऱ्यांनी कड्याकुलपांनी बंद करावे लागत नाही. झोपडीला चोराचे भय नाही. झोपडीची दारं सदैव उघडी असतात. झोपडीत येणाऱ्यांना व झोपडीतून जाणाऱ्यांना कशाचीही भीती नसते. झोपडीत येणाऱ्या कोणावरही कोणतेही दडपण नसते. झोपडी व महाल यांच्यातील संवादाची कल्पना करून संवादलेखन करा. झोपडी. तू किती मोठी आणि मी लहान. महाल. हो ग, खरं आहे तुझं. पण बघ ना, मी फक्त आकारानेच मोठा आहे. तुझ्यात राहणारी माणसं मनाने मोठी आहेत. किती आनंदी जीवन जगतात ते. झोपडी. तुझे म्हणणे खरंच बरोबर आहे. महाल. नुसता वरवरचा दिखाऊपणा काय कामाचा. झोपडी. हो, माझ्या घरी येण्यास कुणालाही अटकाव नसतो. महाल. आणि माझ्या घरात येण्यास परवानगी घ्यावी लागते. झोपडी. माझ्या घरात ना तिजोरी ना कुलूप. महाल. पण माझ्या दारात पहारेकरी. झोपडी. माझ्या घरात निसर्गाचे सानिध्य. महाल. माझ्या घरात कृत्रिमतेचा वास. झोपडी. माझ्या घरात समाधानी माणसं. महाल. हो रे बाबा, तुझंच बरोबर. माझा फक्त डौलच मोठा, पण खऱ्या अर्थाने मोठी तर तूच आहेस. उजळणी तक्ता पूर्ण करा. उपमेय आईचे प्रेम. उपमान सागर. उपमा आईचे प्रेम सागरासारखे असते. उत्प्रेक्षा आईचे प्रेम म्हणजे जणू सागरच. रूपक वात्सल्य सिंधू आई. उपमेय आंबा. उपमान साखर. उपमा आंबा साखरेसारखा आहे. उत्प्रेक्षा आंबा म्हणजे जणू साखरच. रूपक साखर मधुर आंबा. विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट अनिता गजलकर या चॅनलवर लवकरच इयत्ता 4थी ते इयत्ता 10वी विषय मराठी, इतिहास, भूगोल, विज्ञान यासोबतच नागरिकशास्त्र या सर्व विषयांचे व्हिडिओ अपलोड करण्यात येणार आहेत. तेव्हा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओना लाईक आणि कमेंट द्या. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट
आणि शेअर करण्यास व नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी चॅनल सबस्क्राईब करण्यास विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.